मित्रांनो नमस्कार. रसनवमी पोएट्री अंतर्गत आज आपण कविता वाचन करतोय. कवितेचं नाव आहे पाऊस आला. कवी मंगेश पाडगावकर. एक असे कवी ज्यांनी आमच्यासारख्या मुलांना कवितेतून प्रेम व्यक्त कसं करायचं हे शिकवले. तर वाचूया आपण कविता. पाऊस आला पाऊस आला. पाऊस आला पाऊस आला. पाऊस आला घरांवर, पाऊस आला स्वरांवर, पाऊस आला नाचणाऱ्या मोरांवर, पाऊस आला पाऊस आला. पाऊस आला वाऱ्याच्या श्वासाचा, मातीच्या वासाचा, हिरव्या हिरव्या ध्यासाचा, करीत आला वेड्याचा बहाणा, पाऊस आला आतून आतून शहाणा. पाऊस आला कृष्णाच्या रंगाचा, पाऊस आला कृष्णाच्या रंगाचा, राधेच्या उत्सुक उत्सुक अंगाचा. पाऊस आला गोकुळातल्या माळावर, पाऊस आला यशोदेच्या भाडावर, पाऊस आला उन्हाळणारा गोवळा, पाऊस आला पालवीसारखा कोवळा. येथे येथे पाऊस आला, तेथे तेथे पाऊस आला, ताथे ताथे पाऊस आला. फुलण्याचा उत्सव होऊन पाऊस आला, फुलण्याचा उत्सव होऊन पाऊस आला, झुलण्याचा उत्सव होऊन पाऊस आला. पावसानं या जगण्याचा उत्सव केला, पावसानं या मरणाचा उत्सव केला. जगणं आणि मरणं, बुडणं आणि तरणं यांच्या पल्याड कुठेतरी पाऊस आला. पावसाला याद घेऊन, पावसाला याद घेऊन, ओली चिंब साद घेऊन. बाहेर जरी ढगांतून पाऊस आला, बाहेर जरी ढगांतून पाऊस आला, खरं म्हणजे आतून आतून पाऊस आला. पाऊस आला पाऊस आला. छान होती ना कविता. तर असंच तुमच्या आवडीचे कोणते कवी असतील किंवा तुमच्या आवडीची कविता असेल ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचा व्हिडिओ आम्ही त्या कवितेचा किंवा त्या कवीच्या एखाद्या कवितेचा करण्याचा प्रयत्न करू. आणि हो, सबस्क्राईब करायला तेवढं मात्र विसरू नका. धन्यवाद.